बालमित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत जवळपास सगळी अक्षरे ओळखता येत असतील. त्याचाच वापर करून आज आपण काही शब्द बनवणार आहोत. चला तर सुरू करूया. दिलेली अक्षरे वाचा आणि त्यापासून योग्य शब्द बनवा. बरोबर. उत्तर आहे कमळ. आता पुढचा शब्द बरोबर. तर आहे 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 हे दोन शब्द तयार होतात. आता पुढचा शब्द बरोबर. तर आहे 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 आता पुढचा शब्द
बरोबर. उत्तर आहे आता पुढचा शब्द बरोबर. उत्तर आहे आता पुढचा शब्द मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक क्ल्यू देत आहे, तो वापरा आणि मला उत्तर नक्की सांगा. बालमित्रांनो, तुम्हाला जरी काही प्रश्नांची उत्तरे आली नसतील तरी काही हरकत नाही. तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहा. मला खात्री आहे तुम्हाला ती नक्की येतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.